कळंतरे वाडीतील माऊली व नरसोबा देवस्थानांची दुरावस्था, ग्रामपंचायत प्रशासनाची बघ्याची भूमिका, ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी। कळंतरे वाडी तालुका कराड येथील उत्तरमान नदीकाठावरील असणाऱ्या माऊली तसेच नरसोबा या देवस्थानांची दुरावस्था झाल्याने गावाची अस्मिता तसेच प्रतीक असणारी ही देवस्थाने काळाच्या पडद्याआड जाण्याची शक्यता नाकारता येत नाही। अशी गंभीर परिस्थिती असून देखील ग्रामपंचायत प्रशासनाची मात्र केवळ बघ्याचीच भूमिका असल्याने ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी सुरू उमटत आहे। माऊली देवस्थान हे उत्तरवाण नदीकाठी असणाऱ्या पाषाणामध्ये साधारणपणे ब्रिटिश काळापासून वसलेले आहे। दरवर्षी उत्तरमान नदीला येणाऱ्या पुराच्या पाण्याखाली हे देवस्थान बुडते। पुराच्या गतिमान प्रवाहामुळे अलीकडील 2 वर्षांपासून देवस्थानच्या अखंड पाषाणाला बेगा पडल्याने आजपर्यंत जवळपास संपूर्ण पाषाण नदीपात्रात ढासळून नष्ट होण्याच्या मार्गावर आहे। तरीसुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाने या 2 वर्षांमध्ये देवस्थान पुनर्बांधणी संदर्भातील कोणताही ठोस निर्णय न घेता केवळ बघ्याचीच भूमिका घेतल्याने ग्रामस्थांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे। तसेच माऊली देवस्थानच्या वरती टेकडीवर असणारे नरसोबा हे देवस्थानही काहीसे दुर्लक्षितच आहे। एका छोट्या झाडाच्या बुंद्याभोवती वर्षानुवर्षे ऊन पावसाचा मारा खात अडगळीत तसेच सभोवताली घाणीचे साम्राज्य असणारे हे देवस्थान आहे। दोन्ही देवस्थानच्या पुनर्बांधणी तसेच डागडुजीसाठी अत्यल्प निधीची आवश्यकता असताना सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाचे या बाबतीतले उदासीन तसेच वेळ काढू धोरण हीच येथील ग्रामस्थांची खूप मोठी शोकांतिका आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही। तरी ग्रामपंचायत प्रशासनाने या बाबी गांभीर्याने घेऊन शासन स्तरावर पाठपुरावा करून निधी उपलब्ध करावा आणि देवस्थानांची होत असलेली पडझड थांबवावी अशी मागणी येथील ग्रामस्थ करू लागले आहेत। टीव्ही न्यूजसाठी उमरज प्रतिनिधी रघुनाथ थोरात।